आज 19 मार्च 2024 मंगळवार, फाल्गुन मास शुक्ल पक्ष, तिथी दशमी। चला तर पाहूया महाराष्ट्र आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट। व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। आदर्श आचारसंहिता तरतुदींची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देश। लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक आणि 4 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर केल्यानंतर निवडणूक आयोगानं आदर्श आचारसंहितेच्या तरतुदींची प्रभावी अंमलबजावणी करण्याची मार्गदर्शक तत्व जारी केली आहेत। कॅबिनेट सचिव, सर्व राज्यांचे मुख्य सचिव आणि मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना निवडणूक आयोगानं पत्र पाठवून हे निर्देश दिले आहेत। निवडणुकीच्या घोषणेपासून 24 तासांच्या आत सरकारी मालमत्तेच्या भिंतीवरील लिखाण, पोस्टर, कागद किंवा इतर कोणत्याही स्वरूपातील विद्रुपीकरण काढून टाकण्यात यावं असे निर्देश आयोगाने या पत्राच्या माध्यमातून दिले आहेत। सार्वजनिक मालमत्ता, रेल्वे स्थानक आणि बस स्टँडच्या भिंतीवरील लिखाण आणि पोस्टर, होर्डिंग्स, बॅनर, झेंडे अशा सर्व अनधिकृत राजकीय जाहिराती 48 तासांच्या आत हटवण्यात याव्यात असं सांगण्यात आलं आहे। सरकारी तिजोरीतील सरकारच्या कामगिरीवर प्रकाश टाकणाऱ्या कोणत्याही जाहिराती इलेक्ट्रॉनिक आणि मुद्रित प्रसार माध्यमांमध्ये दिल्या जाणार नाहीत असंही त्यात म्हटलं आहे। मुख्य निवडणूक अधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर शासनाची कामगिरी दर्शवणारी कोणतीही जाहिरात काढून टाकण्याची तत्काळ कारवाई करावी असंही त्यात नमूद करण्यात आलं आहे। दरम्यान या आदेशाचं पालन करत देशात तसंच राज्यात अनेक ठिकाणी बॅनर, जाहिराती हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू झाल्याचं पाहायला मिळालं। ज्येष्ठ नागरिकांचा प्रवास आता आरामदायी होणार। मुंबई लोकलमध्ये करण्यात आले मोठे बदल। लोकलच्या पहिल्या आणि शेवटच्या सेकंड क्लास डब्यात प्रत्येकी 7 आसने ज्येष्ठ नागरिकांसाठी राखीव असतात। तर 12 डब्यांच्या लोकलमध्ये 4 फर्स्ट क्लासचे डबे असतात। तर 3 महिला प्रवाशांसाठी राखीव व दिव्यांग प्रवाशांसाठी 2 डबे आणि उर्वरित डबे सर्वसामान्यांसाठी राखीव असतात। माल डब्यातील मालवाहकांचे प्रवासी भारमान अत्यंत कमी असल्याने 1 माल डबा ज्येष्ठांसाठी राखीव ठेवण्यात येणार आहे। हा निर्णय घेण्यापूर्वी मध्य व पश्चिम रेल्वेने सर्वेक्षण केले होते, त्यानंतर या बदलाला संबंधित विभागाने मंजुरी दिली आहे। ज्येष्ठ नागरिकांसाठी घेतलेल्या या निर्णयानंतर हा बदल न्यायालयाच्या निर्देशनास आणून द्यावेत असा सूचना संबंधित विभागाने मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले आहेत। तसेच हे बदल लवकरच दिसून येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे। मुंबईकरांचा प्रवास होणार वेगवान आणि ट्रॅफिक मुक्त। हे 12 उड्डाणपूल लवकरच सेवेत। मुंबई महापालिकेने पूर्व उपनगरातील आणि पूर्व द्रुतगती मार्गावरील उड्डाणपूल आणि पुलांची दुरुस्ती करण्याचा निर्णय घेतला आहे। त्यात 12 उड्डाणपुलांसह भुयारी मार्गांचाही समावेश आहे। या कामासाठी पालिकेने 23.68 कोटी रुपये खर्च केला असून काही पुलांचे पावसाळ्याआधी तर काही पुलांचे पावसाळ्यानंतर मजबूतीकरण होणार आहे। यामध्ये सांताक्रुझ चेंबूर लिंक रोड, महाराष्ट्र नगर भुयारी मार्गाची सुधारणा यांचाही समावेश असणार आहे। 12 उड्डाणपुलांची नावे तुम्ही स्क्रीन पॉज करून पाहू शकता। सेबीचा इशारा, शेअर बाजारात चौफेर विक्रीचा मारा, गुंतवणूकदारांना लाखो कोटींचा फटका। गेले काही दिवस शेअर बाजारासाठी चांगले ठरले नाहीत, तर विशेषतः स्मॉल कॅप आणि मिड कॅप विभागासाठी संपूर्ण आठवडा वाईट ठरला। गेल्या आठवड्याभर भारतीय शेअर बाजारात मोठी अस्थिरता दिसून आली आणि मार्केटमध्ये प्रचंड घसरणही झाली। एका दिवसात स्मॉल आणि मिड कॅप गुंतवणूकदारांचे 70 अब्ज डॉलर्स किंवा सुमारे 5.89 लाख कोटी रुपयांचे नुकसान झाले, परंतु रिकव्हरी तोटा आता 47 अब्ज डॉलर्स म्हणजे सुमारे 4 लाख कोटी रुपयांपर्यंत कमी झाला आहे। या समभागांनी गेल्या 15 महिन्यातील सर्वात वाईट कामगिरी केली, तर मागील 1 वर्षापासून क्षेत्रात शानदार तेजी दिसून आली होती। SBI ने इलेक्ट्रोल बॉन्डची पूर्ण माहिती द्यावी, सर्वोच्च न्यायालयाने स्टेट बँकला दिले आदेश। SBI ने इलेक्ट्रोल बॉन्ड मधील अल्फा न्युमरिक नंबर उघड केलेले नाहीत, यासाठी सुप्रीम कोर्टाने बँकेला फटकारले होते आणि 18 मार्च पर्यंत वेळ दिला होता। सर्वोच्च न्यायालयाने SBI ला विचारले की आदेशानंतरही SBI ने अद्याप अल्फा न्युमरिक नंबर का जाहीर केले नाहीत। सरन्यायाधीश DY चंद्रचूड म्हणाले, या प्रकरणी आमचे आदेश स्पष्ट आहेत, SBI डेटा का उघड करत नाही? तुमच्याकडे असलेले इलेक्ट्रोल बॉन्ड संबंधित सर्व माहिती उघड करावी अशी आमची इच्छा आहे। CJ चंद्रचूड SBI चे वकील हरीश साळवे यांना म्हणाले, SBI ने सर्व माहिती उघड करायची आहे, SBI निवडक असू शकत नाही। आम्हाला आशा आहे की SBI न्यायालयाप्रती प्रामाणिक आणि निष्पक्ष असेल।
कर्मचाऱ्यांच्या आदेश पत्रावर राहणं QR कोड, नियुक्तीची माहिती एका क्लिकवर, नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आदेशात QR कोड दिल्यामुळे या सर्व याद्या काही तासातच तयार होणार आहेत. ही सर्व प्रक्रिया करण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर VP निटनकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा सूचना विज्ञान केंद्र नागपूर यांच्याकडे नमूद केलेल्या पथकाने अहोरात्र परिश्रम करून प्रथमच QR कोड तयार केले आहेत. QR कोडचा वापर केल्यामुळे मास्टर डेटाबेस मधून हजेरी पट्ट्यानुसार उपस्थित अनुपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांची यादी, पोस्टल बॅलेट साठी पात्र असलेल्या कर्मचाऱ्यांची यादी ही अवघ्या काही मिनिटातच तयार होणार आहे. या सर्व याद्या बनवण्यासाठी जवळपास 2 ते 3 दिवसांचा कालावधी लागतो आणि मोठ्या मनुष्यबळाचाही वापर होतो. रिझर्व्ह बँकच्या लोकपालांकडे तब्बल 7 लाखांहून अधिक तक्रारी. भारतीय रिझर्व्ह बँकच्या एकात्मिक लोकपाल योजनेमध्ये आर्थिक वर्ष 2023 मध्ये 7,03,000 तक्रारी आल्या. आर्थिक वर्ष 2022 तुलनेत त्यात 68.2% वाढ झाली असल्याचे रिझर्व्ह बँकच्या अहवालात म्हटलं आहे. आर्थिक वर्ष 2022 मध्ये तक्रारींमध्ये 9.4% वाढ नोंदवली गेली होती. तर आर्थिक वर्ष 2021 मध्ये वार्षिक 15.7% वाढ झाली होती. त्या तुलनेत यावर तक्रारींचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचे दिसून आले. ग्राहकांमधील जनजागृती आणि तक्रारी नोंदवण्याची सोपी प्रक्रिया यामुळे तक्रारी येण्याचे प्रमाण वाढले आहे असे रिझर्व्ह बँकने म्हटले. उमेदवार वाढल्यास प्रशासनाने शोधला हा उपाय. जिल्ह्यातील 1,840 मतदान केंद्रांवर CCTV. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार यंदा सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघातील एकूण 3,618 मतदान केंद्रांपैकी 1,840 केंद्रांवर CCTV बसवले जाणार आहेत. या प्रत्येक केंद्रावरील हालचाल जिल्हाधिकाऱ्यांसह थेट निवडणूक आयोगालाही पाहता येतील अशी व्यवस्था त्या ठिकाणी असणार आहे. कोणत्याही राजकीय पक्षाच्या उमेदवार नेत्याने पदाधिकाऱ्याने आचारसंहितेचा भंग केल्यास त्याच्या विरुद्ध IPC कलम 188 नुसार पोलिसात गुन्हा दाखल होतो. जिल्हा प्रशासनाचे अधिकारी देखील या संदर्भातील गुन्हा थेट दाखल करणार आहेत. आचारसंहितेचा एकदा उल्लंघन केल्यास नोटीस बजावली जाईल, पण त्यानंतरही आचारसंहितेचा भंग केल्यास संबंधितावर थेट गुन्हा दाखल होईल असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. लोकसभेच्या उमेदवाराला 95 लाखापर्यंतच खर्चाचे बंधन, केवळ 50,000च ठेवा जवळ. लोकसभा निवडणुकीसाठी प्रत्येक उमेदवाराला 95 लाखापर्यंत खर्चाची मर्यादा आहे. उमेदवाराने निवडणूक काळातील खर्चाचा हिशेब जिल्हा प्रशासनाला द्यावा लागणार आहे. दुसरीकडे निवडणूक काळात उमेदवाराकडे 50,000 पर्यंतच रक्कम बाळगता येईल अशा निवडणूक आयोगाच्या सूचना असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत दिली. निवडणूक काळात मतदारांना पैसे दिल्याच्या तक्रारी येत वाहनातून पैसे नेआण केल्याचेही आरोप होतात. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी नेमलेली पथके संशयास्पद वाहनांची तपासणी नियमितपणे करतील. एखाद्या वाहनात 10 लाखापर्यंत रक्कम आढळल्यास त्याची चौकशी होईल, पण तेवढी रक्कम वाहून नेताना त्या वाहनातील व्यक्तीकडे त्या पैशा संदर्भातील कागदपत्रे असणे बंधनकारक आहे. निवडणुकीत व्हॉट्सअप ग्रुपवरील पोस्टमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास ग्रुप ऍडमिन जबाबदार. जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार जाणीवपूर्वक खोटी बनावट माहिती, व्हिडिओ, फोटो, मजकूर सोशल मीडियाद्वारे पसरवणे, जनतेमध्ये संभ्रमांचे वातावरण निर्माण करणे, कायदा सुव्यवस्थेला बाधा आणण्याचा प्रयत्न करणे, धार्मिक जातीय तेढ निर्माण करणे याबाबतचे प्रयत्न रोखण्यासाठी व त्यावर कायद्याद्वारे प्रतिबंध करण्यासाठी विशेष कक्ष स्थापन करून नियंत्रण ठेवण्यात येणार आहे. सोशल मीडियावर पोस्ट इत्यादीची दखल घेऊन संबंधितावर कारवाई करण्यात येईल असे जिल्हाधिकारी स्वामी यांनी सांगितले. तसेच व्हॉट्सअप ग्रुपच्या ऍडमिन याच्या माहितीच्या प्रसाराबाबत खातरजमा केली पाहिजे. त्यातून काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास ग्रुप ऍडमिनलाही जबाबदार धरले जाईल असे त्यांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणी तारखांमध्ये या राज्यांमध्ये बदल. सिक्कीम विधानसभा आणि अरुणाचल प्रदेशातील 60 विधानसभा जागांसाठी मतदान होणार आहे. पहिल्या टप्प्याचे मतदान 19 एप्रिल रोजी होईल. त्यासाठी 20 मार्च रोजी अधिसूचना प्रसिद्ध करण्यात येणार आहे. 27 मार्च पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. त्यानंतर 28 मार्च रोजी अर्जाची छाननी होणार आहे. 23 मार्च पर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेता येतील. मतमोजणी 4 जून रोजी होणार होती, ती आता 2 जून रोजी होणार आहे.
गावोगावी मराठा समाजाच्या बैठका लोकसभेसाठी मराठा समाजाकडून उमेदवार देणार. मावळ लोकसभा मतदारसंघात चिंचवड मावळ कर्जत मोठ्या प्रमाणात मराठा समाज आहे, त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाच्या मतदानाचा प्रभाव हा उमेदवारांना दिसून येणार आहे. राज्य सरकारने गाजर दाखवून मराठा समाजाची फसवणूक केली आहे, त्यासाठी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आपल्या सरकारला हिसका दाखवायचा आहे. दरम्यान प्रत्येक गावातून 2 उमेदवार देण्याची चर्चा या बैठकीत करण्यात आली. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणावर चर्चा करण्यासाठी 24 मार्चला बैठक बोलवली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांना कायद्याने खेटायचे ठरवले, आता मराठीही कायद्यानेच खेटणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. भारताने चीनला लायकी दाखवली, दर तासाला अमेरिकेला इतक्या कोटींच्या स्मार्टफोनची निर्यात. स्मार्टफोन निर्यातीमध्ये भारताने कमाल केली आहे, फार कमी वेळात भारताने हे साध्य करून दाखवलं आहे. हा सर्व केंद्र सरकारच्या धोरणांचा परिणाम आहे. चीनची स्मार्टफोनच्या बाजारातील मोनोपोली तोडण्यासाठी भारताने भक्कमपणे पाऊल टाकले आहे. लवकरच या क्षेत्रात भारताचा दबदबा होईल. एका रिपोर्टनुसार भारत आता दर तासाला अमेरिकेला 4.43 कोटी रुपयांचे स्मार्टफोन निर्यात करत आहे. विशेष म्हणजे मागच्याच वर्षी एक्सपोर्टच्या तुलनेत हा एक्सपोर्ट 253% वाढला आहे. मोबाईल धारकांसाठी महत्वाची बातमी, या तारखेपासून नवे नियम. मोबाईल धारकांसाठी महत्वाची बातमी आहे, मोबाईल सिम कार्ड संदर्भात नवीन नियम लागू झाले आहेत. टेलिकॉम रेग्युलेटरी अथॉरिटी ऑफ इंडिया मोबाईलच्या सिम कार्ड संदर्भात 15 मार्च 2024 पासून नवा नियम जारी केला आहे. हा नियम येत्या 1 जुलै 2024 पासून देशभरात लागू होणार आहे. मोबाईल सिम स्वॅपिंगचे घोटाळे वाढले आहेत, ज्यात फ्रॉड करणारे आपल्या पॅन कार्ड आणि आधार कार्डचा फोटो सहज मिळवतात, त्यानंतर मोबाईल हरवल्याचे सांगत आपला नवीन सिम कार्ड मिळवतात. त्यानंतर तुम्हाला मोबाईल क्रमांकावर आलेला ओटीपी क्रमांक फ्रॉड करणाऱ्या पर्यंत पोहोचतो, त्याचा वापर करून ते घोटाळे करत आहेत. हे रोखण्यासाठी आता सिम कार्ड जर स्वायपिंग केले असेल तर तुम्हाला आता नंबर पोर्ट करता येणार नसल्याचे बोलले जाते. एक उमेदवार नेमका किती जागांवरून निवडणूक लढवू शकतो, काय आहे नियम. लोकसभा निवडणुकींच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. भाजपा आणि काँग्रेस अनेक पक्षाचे आपले उमेदवार घोषित झाले आहेत. राहुल गांधी यांनी 2019 मध्ये वायनाड आणि अमेठी दोन्ही ठिकाणहून निवडणूक लढवली होती. याआधी पंतप्रधान मोदींनी देखील वाराणसी आणि वडोदरा अशा दोन्ही ठिकाणी उभे राहिले होते, त्यामुळे एक उमेदवार किती ठिकाणी निवडणूक लढू शकतो असा प्रश्न निर्माण झाला आहे. कोणताही उमेदवार जास्तीत जास्त किती जागांवरून निवडणूक लढू शकतो याचा उल्लेख रिप्रेझेंटेशन ऑफ द ऍक्ट 1951 सेक्शन 33(7) असल्याचे सर्वोच्च न्यायालयाचे वकील आशिष पांडे यांनी सांगितले आहे. सर्वोच्च न्यायालयात या संदर्भात याचिका देखील दाखल झाली होती. यात उमेदवारांना एकाहून अधिक जागी निवडणूक लढण्यासाठी मनाई करावी अशी मागणी केली होती. 10वी पास आहात का, मध्येट आहे केंद्र शासनाची नोकरी करण्याची मोठी संधी. BFS कडून विविध पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. या भरती प्रक्रियेसाठी आपल्याला फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्यासाठी RECTT.BSF.GOV.IN या वेबसाईट वर जा, तिथेच आपल्याला या भरती प्रक्रियेबद्दलची सविस्तर माहिती मिळेल. 16 मार्च 2024 पासून या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. 15 एप्रिल 2024 ही या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. ही भरती प्रक्रिया कॉन्स्टेबल, हेड कॉन्स्टेबल आणि सब इन्स्पेक्टर अशा 82 रिक्त पदांसाठी पार पडत आहे. बंपर भरतीला सुरुवात, इतक्या पदांसाठी भरती सुरू. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी मोठी संधी. ओरिएंटल इन्शुरन्स लिमिटेड कंपनी कडून ही भरती सुरू आहे. नुकतच या भरती प्रक्रियेबद्दलची अधिसूचना ही जाहीर करण्यात आली आहे. प्रशासकीय अधिकारी पदांसाठी ही भरती प्रक्रिया सुरू आहे. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ही 21 मार्च 2024 पासून सुरू होईल. अर्ज करण्यासाठी orientalinsurance.org.in या साइटला भेट द्या. अर्ज करण्याची शेवटची तारीख 12 एप्रिल 2024 असेल, त्यापूर्वीच आपल्याला या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करावा लागणार आहे. उशीर आलेले अर्ज हे स्वीकारले जाणार नाही. अर्ज करताना उमेदवारांनी अगोदर अधिसूचना ही व्यवस्थित वाचून घ्यावी. प्रशासकीय अधिकारी पदाच्या 100 जागांसाठी अर्ज मागवले जात आहेत.
तुमचं बँक खाते सुरक्षित आहे ना? आरबीआयच्या एका इशाऱ्यानं अनेकांना खडबडून जाग. वाढते सायबर हल्ले पाहता आरबीआयनं देशातील काही बँकांना सतर्क केले आहे. येत्या दिवसांमध्ये देशातील बऱ्याच बँकांवर सायबर हल्ले वाढणार असल्याची दाट शक्यता आरबीआयनं वर्तवल्यामुळे आता अनेक बँकांना खडबडून जाग आली आहे. भविष्यातील संकटाची चाहूल लागल्यामुळे आरबीआयनं देशांतर्गत बँकांना त्यांच्या सायबर सिक्युरिटी तत्वामधील तरतुदी आणखीन कठोर करत तातडीनं काही बदल करण्याच्या सूचनाही केल्या आहेत. त्यामुळे बँकांकडून अशा आशयाचा अधिकृत इशारा मिळाल्यास खातेधारकांनाही सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. भारत मंडपम इथे आजपासून 3 दिवसीय स्टार्टअप महाकुंभ. 3,000 संभाव्य उद्योजक सहभागी होणार. भारत मंडपम इथे सोमवारपासून सुरू होणाऱ्या स्टार्टअप महाकुंभमध्ये यशोगाथा पाहायला मिळणार आहे. त्यात 2,000 स्टार्टअप सहभागी होणार आहेत. यामध्ये 10 थीम पॅव्हिलियन, 1,000 अधिक गुंतवणूकदार, 300 इन्क्युबेटर आणि एक्सकेलेटर, 3,000 कॉन्फरन्स डेलिगेट्स आणि 20 अधिक देशांचे शिष्टमंडळ, सर्व भारतीय राज्यातील 3,000 संभाव्य उद्योजक, 50 अधिक कॉन आणि 50,000 अधिक व्यावसायिक अभ्यागतांचा समावेश असेल. मालदीवमधून भारतीय सैनिकांच्या माघारीची प्रक्रिया सुरूच. भारत आणि मालदीवमध्ये निर्माण झालेला वाद कमी होण्याऐवजी वाढतच चालला आहे. दरम्यान भारत आणि मालदीव यांनी रविवारी मालदीव इथून भारतीय सैन्य भारतात परत पाठवण्याच्या सुरू असलेल्या प्रक्रियेचा आढावा घेतला. मालदीवने सांगितले की भारतीय सैनिकांचा दुसरा गट 10 एप्रिल पर्यंत मायदेशी रवाना होईल. मालदीवच्या राष्ट्रपतींनी 10 मार्च रोजी सैन्याच्या पहिल्या गटाची माघार निश्चित केली होती. त्याचवेळी मालदीवमध्ये सैनिकांच्या जागी सामान्य तांत्रिक तज्ञांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय सैन्याने मालदीवमध्ये 3 विमान चालन प्लॅटफॉर्म बनवले आहेत, ज्याचे संचालन करण्यासाठी भारत आता नागरिक कर्मचारी तैनात करत आहेत. एखाद्याला भाड्याने घर देताना किंवा कामावर ठेवण्यापूर्वी निश्चितपणे त्याच्या आधाराची पडताळणी करा. प्रत्येक 12 अंकी क्रमांक हा आधार क्रमांक नसतो. जर तुम्ही तुमच्या घरात भाडेकरू किंवा कर्मचारी म्हणून एखाद्याला कामावर ठेवत असाल तर त्याच्या आधार क्रमांकाची पडताळणी करणे अत्यावश्यक आहे. यावरून त्याचा आधार बनावट आहे की नाही किंवा ती व्यक्ती चुकीची आहे की नाही हे उघड होईल. कारण काही चुकीची व्यक्ती बनावट आधार पेपर बनवू शकते, परंतु UIDAI साइटवर योग्य ती माहिती उपलब्ध आहे. सिबिल स्कोर खराब झाला आहे का? या 5 प्रकारे दुरुस्ती करता येते. क्रेडिट इन्फॉर्मेशन ब्युरो इंडिया लिमिटेड म्हणजे सिबिल ही क्रेडिट कंपनी आहे. याला भारतीय रिझर्व्ह बँक कडून परवाना मिळाला आहे आणि ते कंपन्यांसह सामान्य लोकांच्या कर्जाशी संबंधित क्रियाकलापांचा मागोवा घेते. त्याच्या रेटिंगला सिबिल स्कोर म्हणतात. जर तुमचा सिबिल स्कोर 750 ते 900 असेल तर तुमचं कर्ज परतफेड करण्याचा रेकॉर्ड उत्कृष्ट आहे. तुमचा सिबिल स्कोर 750 कमी असल्यास तुम्हाला कर्ज मिळण्यास अडचणी येऊ शकतात. सिबिल स्कोर सुधारण्याचे 5 मार्ग जाणून घ्या. वेळेवर कर्जाची परतफेड करा. चांगली क्रेडिट शिल्लक ठेवा. क्रेडिट कार्ड वर देय रक्कम ठेवू नका. कर्जाचे जामीनदार म्हणजेच गॅरंटर होण्याचे टाळा. क्रेडिट कार्डचा वापर मर्यादित करा. मुंबई पुण्यापर्यंत ई बस धावणार. गडकरींनी सांगितला पुढच्या 5 वर्षाचा प्लॅन. सरकार येत्या 5 वर्षात भारतातील सर्व शहरात लांब मार्गावर आणि दिल्ली शिमला दिल्ली चंदीगड तसंच मुंबई पुण्यासारख्या लांब मार्गावर इलेक्ट्रिक बस सुरू करण्याची योजना आखत आहे, अशी माहिती रस्ते परिवहन आणि राज्यमार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. NDTV संपादक संजय पुगालिया यांनी नितीन गडकरींची मुलाखत घेतली होती. त्यावेळी इलेक्ट्रिक बस बाबत त्यांनी भाष्य केलं. बॅटरीच्या किमतीत घट झाल्याने प्रवाशांच्या तिकीट दरांची किंमतही 30% कमी होऊ शकते. त्याचबरोबर प्रदूषण देखील कमी होण्यास मदत मिळेल. दिवसभरातील घसरणीनंतर बाजार तेजीसह बंद. सेन्सेक्स 72,700 वर बंद. कोणते शेअर्स वधारले? सोमवारी शेअर बाजारात तेजी दिसून आली. घसरणीसह सुरुवात झाल्यानंतर प्रमुख बाजार निर्देशांक वाढीसह बंद झाले आहेत. सेन्सेक्स 104 अंकांनी वाढून 72,748 वर पोहोचला तर निफ्टी 32 अंकांनी वाढून 22,055 वर बंद झाला. बाजारात सर्वाधिक खरेदी ऑटो आणि मेटल क्षेत्रात झाली तर IT आणि FMCG क्षेत्रात घसरण दिसून आली. तो तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहतात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. पे मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.